एकराचा मालक आहे, पण सांगली, सातारा, कोल्हापूर या विभागातले नदीकडीचे लोक 3-3 एकराचे मालक आहेत, पण 2-2 सऱ्यामध्ये आपल्या मुलांचं ते 3-3, 4-4 लाख रुपये खर्च करून वाढदिवस करू शकतात. मग माझा शेतकरी 25-30 एकराचा मालक असून देखील का वाढदिवस मुलांचा साजरा करू शकत नाही? का मुलीचं लग्न मोठ्या थाटामाटा साजरा करू शकत नाही? का मुलाला इंजिनिअरिंग मेडिकलला ऍडमिशन घेऊन देऊ शकत नाही? कारण हीच परिस्थिती आज आपल्याला या ठिकाणी सावंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दिसते. कारण का आपल्या उसाला जर चांगला भाव मिळाला, आपला शेतकरी आपल्या मुलासाठी इंजिनिअरिंग असो, मेडिकल असो, डिप्लोमा असो, त्या ठिकाणी मुलाला डोनेशन देऊन त्या मुलाचं करिअर घडवू शकतोय. अशी वेळ आपल्या जत तालुक्यावरती यायला पाहिजे. मग आज या ठिकाणी 50, 60, 70 शेतकरी बांधव असतील, पण येणारा जो काळ आहे प्रत्येक शेतकऱ्याच्या कानावरती, प्रत्येक खेड्यापाड्यातील, प्रत्येक वाड्या वस्तीवरील शेतकऱ्याला कळलं पाहिजे की आपल्या शेतीचा भाव काय असतो. शेतात आपण एखादं ऊस करत असेल, मका करत असेल, ज्वारी करत असेल, बाजरी करत असेल, पण मला एकच सांगायचं आहे, त्याचा भाव फक्त जतच्या मार्केट पर्यंतच आहे. आणि तिथून पुढे जो माल जाणार आहे त्याचा दाम दुपटीने भाव वाढतो. मग इथंच काय या ठिकाणी होत आहे? काल संजीव कुमार सावंतची एक बाईट बघितली आम्ही व्हिडिओमध्ये. काल संध्याकाळी त्या बाईट मध्ये असं दिसून आलं की ह्या दिवाळीच्या पिरियड मध्ये वारणा कारखाना, वारण्याचं दूध संघ असेल त्या ठिकाणी बोनस दिला गेलाय. मग आपल्या जत तालुक्यामध्ये देखील बोनस दिला घ्यावा जावा किंवा आपल्या जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांना देखील दिवाळी चांगल्या प्रमाणात साजरे करता यावी, हा एक त्यांचा उद्देश होता. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणलं तर शेतकरी बांधवांनो, मला सांगता सांगता एक असं आठवतंय की शेतकरी आपल्या जत तालुक्यातील, आता जे की प्रहारचे अध्यक्षांनी सांगितलं की भ्रष्टाचारी तालुका आहेच. कारण आहेच, आठवड्यातून आम्ही 2 वेळा या ऑफिसमध्ये येतोय. काही शेतकरी असे आहेत पीएम किसानचा फायदा मिळत त्यांचे उतारे जोडलेत, पण पीएम किसानचे पैसे दुसऱ्याच्याच अकाउंटवर जमा आहेत. असे जवळजवळ प्रत्येक गावात 5 ते 10 तुम्हाला शेतकरी बांधव दिसतील. आपल्या घरचा शेतीचा उतारा जोडलेला आहे, आधार कार्ड जोडलेला आहे, नेटवरती आपलं नाव दिसतंय, पण त्याचे पैसे दुसऱ्याच अकाउंटवरती जातात. मग हा काळा बाजार कुठून सुरुवात होत असेल त्याचं देखील तुम्ही तिथपर्यंत हा विषय उचलून धरला पाहिजे. अनेक शेतकरी त्या पीएम किसान योजनेपासून फायदा घेत असून देखील ते वंचित आहेत, पैसे अकाउंटवर येत नाहीत. ही एक मोठी शोकांतिक आहे. याचा देखील तहसीलदार साहेबांना निवेदन द्यावं आणि या निवेदनाचा पाठपुरावा लवकरात लवकर करावं, जेणेकरून येणारी दिवाळी जी असेल शेतकऱ्यासाठी फायदेशीर ठरू शकते. असं बोलण्यासारखं भरपूर आहे. या ठिकाणी मी